अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। की जी जमीन सध्या कबूलदार सदरी आहे त्याचं वाटप अगोदर करा आणि वनाचं नंतर करा, तर हा लोकांचा प्रश्न आहे। लोकांनी सांगितलं म्हणून मी ते पेंडिंग ठेवलं। मध्यंतरीच्या काळामध्ये आचारसंहिता लागल्यामुळे ही हिअरिंग घेता आलेली नव्हती। आता आचारसंहिता संपली त्याच्यामुळे ही हिअरिंग होती। एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आंबोली गेळे आणि चौकुळच्या प्रश्नामध्ये फरक आहे। हा शेवटी कबूलदार गावकर हे लोकांकडून टॅक्स गोळा करून तो त्यावेळी त्या तत्कालीन सरकारला म्हणजे स्टेटला भरवण्यासाठी एक यंत्रणा होती आणि चौकुळने अव्याहतपणे हा टॅक्स भरत राहिले। त्याच्यामुळे त्यांची जमीन क्लास 1चीच राहिली आणि आंबोलीच्या संदर्भात टॅक्स भरायचं राहून गेलं म्हणून त्याची नवीन कबलायत ही संस्थान विलिनीकरणापूर्वी झाली आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये नावं आहेत, परंतु हे गाव वंशपरंपरेने चालतं। त्याच्यामुळे त्यांनी आपल्या गावातल्या लोकांची यादी तयार केलेली आहे। पुढच्या आठवड्यामध्ये मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन आणि ही मीटिंग मुंबईला ठेवेन आणि त्याच्यामधून चौकुळवासियांना न्याय मिळेल याची मला खात्री आहे। हे बघा, ऐतिहासिक निर्णय होऊन आता 1 वर्ष झालं। कसं आलं की आमच्या सरकारचा शेवटचा दिवस ज्यावेळेला होता त्याच्यापूर्वी मी फडणवीस साहेबांची सही घेतली आणि हा निर्णय करून घेतला। नंतर राज्य बदललं आणि उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, त्याला सरकारच्या गेल्या 6 महिन्यातल्या सगळ्या गोष्टींना त्यांनी स्टे दिला। त्याच्यानंतर किमान 7 ते 8 वेळा मी त्यांना भेटलो आणि सांगितलं की हा स्टे उठवा, कारण हा आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे। 2.5 वर्षामध्ये त्यांनी काही स्टे उठवला नाही। त्याच्यामुळे आम्हाला राज्य बदलायला लागलं। राज्य बदलल्यानंतर पहिल्या आठवड्यामध्ये मी हा स्टे उठवून घेतला आणि GR काढून घेतला। हे स्पष्ट आहे। आणि शासनाला जे काय आवश्यक असतं, हॉस्पिटल असतील, वेगवेगळ्या ज्या काही हे असते ते वगळतं। आणि इथं तर असं आंबोलीला की तिथं जमीन कमी असल्यामुळे जी NA झालेली मेननची जमीन होती त्याच्यामध्ये सगळी मी रिझर्वेशन टाकून घेतली आणि ती जमीन परत महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात त्यांना रिक्वेस्ट करून आणून दिली। म्हणजे एवढं सगळं आम्ही करत असतो। गेळ्याला जिल्हा परिषदच्या नावावर झालेली जमीन होती ती सुद्धा लोकांना वाटायला सांगितली आणि पर्यटनासाठी सुद्धा जी जमीन लागेल ती किती लागेल आता कळणार नाही, उर्वरित जी आहे ती सुद्धा सगळी ग्रामस्थांनाच वाटली जाईल, कोणाला राहणार नाही। एकतर महाराष्ट्र शासनाचे स्वतःचे जे तलाठी कार्यालय आहेत, ग्रामपंचायती आहेत, त्याच्यानंतर हॉस्पिटल्स आहेत, याच्या व्यतिरिक्त छोट्या छोट्या बागा लोकांना तिथं लागतात, मुलांना क्रीडांगणं लागतात, तेवढं वगळून आणि टुरिझमचे जे प्रोजेक्ट तिथं आहेत ते त्याला जी जमीन आहे सध्या सुद्धा तिथं पॉईंट्स आहेत, काही नवीन जे प्रस्तावित आहेत ते वगळून सगळीच्या सगळे आणि ती रिझर्वेशन सुद्धा लोकांच्या मागणीप्रमाणे मेननच्या जमिनीवर टाकली आणि तिथं सुद्धा परत ग्रामपंचायतीला आणि त्यातली 10-20 एकर देण्याची तरतूद केली। त्याच्यामुळे त्यांना 100% जमिनीचं वाटप होणार। गेळेला कावळे शेत पॉईंट सोडून सगळीच्या सगळी जमीन ज्याच्यामध्ये ग्रामपंचायत आहेत, ज्याच्यामध्ये इतर काही सरकारी शाळा आहेत त्याच्यामध्ये सरकारी शाळेला सुद्धा जी जमीन जादा गेली होती ती सुद्धा जेवढी शाळेला लागते तेवढी ठेवून बाकीची 30 वाटायला सांगितली। कारण हे सगळं करून मी घेतलं। त्याच्यामध्ये मध्यंतरी आचारसंहिता लागली आणि त्याच्यामुळे जी दिरंगाई झाली ती लोकल लेवलवरची आहे। त्याला मला जर कधी येऊन भेटले असते तरी मी ती दूर केली असती। आंबोली आणि गेळेचा प्रश्न ऑलरेडी मार्गी लागलेला आहे। आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जी जमीन निव्वळ कबूलदार गावकर म्हणून आहे त्याचं वाटप हे 1 वर्षापूर्वीच होऊन गेलं असतं, परंतु दोन्ही ग्रामस्थांची मागणी अशी आहे की आमच्या जमिनीला जे वन क्षेत्र लागलेलं आहे म्हणजे 35 सेक्शन जो लागलेला आहे तो दूर करून एकाच वेळेला वन जमीन आणि कबूलदार गावकर जमिनीचं वाटप व्हावं। त्याच्यासाठी एक प्रस्ताव हा इथल्या स्थानिक महसूलने एकत्रित पाठवला होता, तो डिपार्टमेंटने अमान्य केला आणि इंडिव्हिज्युअल त्याच्यामध्ये हिअरिंग घ्यायला सांगितलं आहे। आता ही प्रक्रिया सुरू होईल। ही झाल्यानंतर त्याच्यावर वन क्षेत्र कमी करण्यासंदर्भाचा प्रस्ताव हा केंद्र शासनाकडे जाईल आणि त्यांचे NOC घेऊन हा प्रश्न सुटेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।